तर आज आपण चिकन घेऊन आलेलो आहेत आणि हे चिकन आज आपण किचन मध्ये न करता आपण टेरेसला चिकन पार्टी करणार आहोत आणि काळ्या वाटणातलं चिकन बनवणार आहोत। तर इथे मी चिकन आणलेलं आहे, 1 किलो चिकन आहे, सगळं मिक्स चिकन आणलेलं आहे मी। तर हे आपण धुवून घेऊया। चांगलं फ्रेश चिकन घेतलेलं आहे। आता हे चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि आता आपण याला मॅरिनेट करूया। फक्त हळद आणि मीठ आपण घालून मॅरिनेट करणार आहोत आणि लिंबू वापरणार आहोत आपण। तर हळद घालायची आहे आपल्याला अर्धा चमचा आणि मीठ आपल्याला 1 ते 1.5 चमचा घालायचं आहे। हळद आणि मीठ चिकनला जास्त असेल तर चिकनला खूप छान चव येते। तर लिंबू घेणार आहोत आपण। या लिंबाच्या बिया पडू नये म्हणून मी 1 हात खाली लावणार आहे। दीड लिंबू आपण चिकन मॅरिनेट करण्यासाठी वापरलेला आहे। याने चिकनला खूप मस्त चव येते। बस आहे। आता आपण हे चिकन मॅरिनेट केलेलं आहे हळद आणि मिठाने। तर आता आपण हे झाकून ठेवणार आहोत। 1 ते 1.5 तास आपल्याला हे चिकन झाकून ठेवायचं आहे। झाकण ठेवून आपल्याला 1 ते 1.5 तास आपल्याला या चिकनला मुरू द्यायचं आहे चांगलं। चिकन झाले तुला जमलं तुम्ही फोन करा व्हिडिओ। स्वराजला पाणी आणायला सांगा। स्वराज आणि पाट घेऊन यायचं। पाणी आणि पाट घेऊन ये। यशला पाट दे आणि तू पाणी घेऊन ये। आले टाकायचं। पुरात नको आणायचं, बंद कर। कांदा टाकायचा आपल्याला। आलं थोडंसं फ्राय केलं की कांदा घालायचा आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतायचा। बरं काय करतो त्याला किचन साफ करायला सांगते। अहो मी म्हणते तुम्ही मला कोळशी काढून द्या। मस्त जाळ लागला। हलवू नको आपण त्याच्यावरती पाणी ठेवूया गरम करायला। तुम्हाला सांगितलेलं मी करते। तुमचं जे काम करायचं ते तेच करायचं। पाणी गरम झाल्याच्या नंतर आपण पातेल्यामध्ये सोडणार।
खोबरं खोबरं सुद्धा आपल्याला भाजून आणि मग सगळं ठेवलं. खोबरं आणि लसूण. लसूण काढायचं आपल्याला ताटामध्ये काढला. आणि हा लसूण आपल्याला असाच टाकायचा, त्याच्या पाकळ्या सुद्धा काढायच्या नाही. आपलं खोबरं काढलं. आणि हा कांदा इकडच्या साईडने आता भाजायचा आपल्याला, असा ठेवायचा. आणि हा आलं पलटी करायची. मसाला दोन कांदे आणि हे खोबरं हा लसूण आपल्याला सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं. भाजकीचा नारळ टाकलेली आहे मी यामध्ये. आणि आता आपण हा लसूण घालूया. मिक्सरच्या भांड्यात लसूण, आलं आणि खोबरं पहिलं कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं. हे झालं खोबरं, लसूण आणि आल्याचं वाटण आणि भाजकीचा नारळ टाकून केलेलं हे वाटण घालूया. हे भाजलेले कांदे आपण यामध्ये घालणार आहोत. तर या कांद्यांना पहिलं आपल्याला फोडून घ्यायचं आहे. कुठं कांदा थोडासा हलकासा फोडून मिक्सरच्या भांड्यात टाकूया. कांदा गरम आहे, तर असंच आपल्याला मिक्सरच्या भांड्यात सगळं घालायचं आहे. कोथिंबीर घालूया. पुदिन्यामुळं हे चिकन आपलं खूप छान होणार आहे. तर आपल्याला असं हे वाटण बनवायचं आहे. तुम्ही बघू शकताय. चला आचार येते. एकदाच होते चिंताचा कार्यक्रम. हां आणि पाणी खाणार. तुला आणि पाणी खायचं आहे का? भातासोबत खायचं. पण भात नाही केलं मी, आता भाकरीच करणार आहे. चालेल का? चालेल का? करायचं का? आता मी तिखट भाजी करणार आहे. भाजी काळणी पण ठेवायची. तुला तिखट भाजी नाही आवडत का? चिकनला चांगली उकळी आलेली आहे. माझ्या आवाजापेक्षा ना मोबाईलचा आवाज जास्त. तर हे आळणी चिकनला छान उकळी आलेली आहे. चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. तर आता आपण हे उतरूया.
तो इथून बाहेर येईल ते. मसाल्यांमध्ये मिरची पावडर घालायची, अर्धा ते पाऊण चमचा, आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे, आणि हा गरम मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घालणार आहे, आणि हळद पावडर घालायची आहे आपल्याला पाव चमचा. आणि ह्याला हलवून घ्यायचं. थोडंसं पाणी घालायचं मसाला करतो. याला आपण चांगलं वाटून शिजवून घेऊया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय आणि मसाला छान शिजला सुद्धा आहे, बघू शकता. आणि आता आपण व्हिडिओ करू नका. ठीक आहे. मग आई लय नको भाजू, ते ऑलरेडी पहिलं भाजलेलं आहे मसाले. कसं आहे विसरते, मला विसरतो. चिकन शिकलो. चिकन सुक्का ते म्हणते मला काय होतंय ना ते मलाच समजत नाही, सारखंच दुखत राहते, मी लय वैतागले. काही ना काही सारखंच होत असते. बैल दिसत. ज्या नाही त्या गोष्टीचा काढतात.
तर इथे आपला चिकन रस्सा बनवून तयार झालेला आहे. झणझणीत असा काळ्या वाटणातला चुलीवरचा चिकनचा रस्सा बनवून तयार आहे आणि चिकन सुक्का बनवून तयार झालेला आहे. तर चिकन सुक्कासुद्धा आपण काळ्या वाटणातलं बनवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय खूप मस्त, खूप अप्रतिम असा ह्या चिकनचा बेत झालेला आहे. चुलीवरचा बेत आहे हा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओजसाठी, अशा छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.